नमस्कार। प्रथम सर्वांना ओम स्वामी समर्थ साधना केंद्रातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा। तर मंडळी, आता आजच्या एपिसोडविषयी। आपल्या केंद्रामध्ये पुण्याचे सुप्रसिद्ध ज्योतिषकार पंडित श्री विजयकृष्ण जकातदार सर आले होते, जे पुण्याच्या फलज्योतिष अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि ज्योतिषशास्त्रातील पूज्य जोशीकाकांचे गुरु आहेत। श्री जकातदार सर आपल्या केंद्रामध्ये अनेक वर्षांपासून त्यांच्या ज्योतिषशास्त्रातील विद्यार्थ्यांना संस्कारित वनांना भेट देण्यासाठी घेऊन येत आहेत। विशेषतः नक्षत्र वनात हे विद्यार्थी त्या संस्कारित झाडांखाली बसून साधना करतात आणि ज्योतिषशास्त्रीय आणि वैद्यकीय प्रभाव यांचा प्रत्यक्ष अनुभव घेतात। असा एक आगळा वेगळा उपक्रम ते अनेक वर्षांपासून आपल्या संस्थेमध्ये राबवत आहेत। तर चला मग भेटूया श्री जकातदार सर यांना पूज्य जोशीकाकांसोबत। नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी ज्यांनी मला ज्योतिषशास्त्र शिकवलं ते माझे सर माननीय श्री जकातदार सर आणि त्यांची सगळी टीम, म्हणजे मी ज्यावेळेला क्लासमध्ये होतो आणि क्लासनंतरसुद्धा अनेक विद्यार्थी या ठिकाणी आले। नक्षत्रवनामध्ये अनेक प्रयोग आम्ही त्यावेळेला केले, ते कसे केले काय केले आता हे माझे सरच तुम्हाला याबद्दल सर्व माहिती देतील। तर ऐकूयात आमच्या सरांच्याच कडून। दीपक दत्तात्रय जोशी, डॉक्टर दीपक दत्तात्रय जोशी, ज्योतिषी दीपक दत्तात्रय जोशी, आध्यात्मिक गुरु दीपक दत्तात्रय जोशी, निसर्ग मित्र दीपक दत्तात्रय जोशी आणि संशोधक दीपक दत्तात्रय जोशी, हा संपूर्ण प्रवास त्यांचा मी पाहिला आहे। या संपूर्ण प्रवासात त्यांचे अथक परिश्रम, सातत्य, लगन आणि झाडांविषयी वृक्षांविषयी असलेली आस्था मी पाहिली आहे। या आस्थेतूनच आज हे वन निर्माण झालेलं आहे, हे स्वामी समर्थ साधना केंद्र या ठिकाणी उभं राहिलेलं आहे। आज जोशी काका या नावाने ते प्रसिद्ध आहेत आणि सर्वांना मार्गदर्शन करत आहेत। या ठिकाणी नक्षत्रवनाची जी निर्मिती झाली ती पूर्वीपासून निर्मितीपासून मी याचा साक्षीदार आहे। आणि जोशी काकांचं वैशिष्ट्य असं आहे की ते हृदयापासून वृक्षांशी बोलतात। आपल्या एखादं बाळाचं संगोपन कसं करावं त्याप्रमाणे वृक्षांचं संगोपन करतात आणि हे संगोपन झाल्यानंतर त्यांची त्या वृक्षाविषयी असलेली आत्मीयता ही त्यांच्याशी प्रत्येक वेळी त्या झाडाजवळ जाताना, त्या वृक्षाजवळ जाताना जाणवते। एखादं झाडाचं वृक्षाचं पान तोडायचं म्हटलं तर त्यांचं हृदय हलतं, ते चड्डीशी म्हणतात थांबा तुम्ही करू नका मी करतो, यातच त्यांची त्याविषयी असलेली आस्था जाणवते। एखाद्या वृक्षाविषयी असलेली आस्था हाच त्यांचा जीव आहे आणि हा जीव ते त्या वृक्षामध्ये ओततात, म्हणूनच ते निसर्गमित्र आहेत। मी आज या ठिकाणी परत आलेलो आहे, आम्ही दरवर्षी येतो या ठिकाणी संशोधन करतो आणि या संशोधनात ते आम्हाला सर्वतोपरी मदत करतात। हे संशोधन करताना आज त्यांनी त्यांचा हा विस्तार गुजरातपर्यंत वाढवलेला आहे। त्यांनी याच्यामध्ये विस्तारामध्ये अनेक वनं निर्माण केलेली आहेत आणि ही वनं आज 14 विद्या 64 कलाचं वन ते त्या ठिकाणी गुजरातमध्ये निर्माण करतायत। निश्चितच ही आम्हाला अभिमानास्पद गोष्ट आहे। आज आमच्याकडे एक ज्योतिष म्हणून ते आले ज्योतिष शिकण्यासाठी, पण फलज्योतिष अभ्यास मंडळला हे गौरवास्पद आहे आणि मला हे अभिमानास्पद आहे की आमचे जोशी काका या ठिकाणी अत्यंत उत्तम काम करतायत। जोशी काका तुम्हाला सर्वतोपरी शुभेच्छा। नमस्कार, धन्यवाद। जेव्हा या ठिकाणी जोशी काकांनी नक्षत्र बन उभं केलं तेव्हा 27 नक्षत्रांना आराध्य वृक्ष दिलेले आहेत आणि या आराध्य वृक्षांचं बन त्यांनी उभं केल्यानंतर संस्थेतर्फे एक संशोधन प्रकल्प राबवण्यात आला। जोशी काकांच्या सहकार्याने आम्ही दरवर्षी 70 ते 80 विद्यार्थी या ठिकाणी या बनात आलो। श्रीवर्धनवरनं जोशी काकांनी 4 डॉक्टरांचं पॅनल या ठिकाणी आणलं होतं आणि प्रत्येक विद्यार्थी हा दरवर्षी गेली 10 वर्ष 12 वर्ष आम्ही हे संशोधन करतो आहोत। सुमारे 800 विद्यार्थ्यांचा डाटा आम्ही या ठिकाणी तयार केला। प्रत्येक विद्यार्थ्याच्या दरवेळीस आम्ही BP आणि पल्स रेट घेतला आणि त्याला या वृक्षाच्या खालती साधना करायला लावली। ही साधना करताना त्या साधनेच्या वृक्षाचा जो मंत्र आहे तो मंत्र त्या विद्यार्थ्याला दिला आणि त्याला ती साधना केली। साधनेपूर्वी आणि साधनेनंतर आम्ही त्या व्यक्तीचं ब्लड प्रेशर
आणि पल्स रेट दोन्ही घेतले आणि दोन्हीमधला फरक नोंद केला. ज्या लोकांचं ब्लड प्रेशर 150 अधिक होतं त्यांचं ब्लड प्रेशर 130-120 आलेलं आम्ही पाहिलेलं आहे. बरं, संशोधन नुसतं असं केलं नाही, आम्ही संशोधन निगेटिव्ह पद्धतीने पण केलं. एखाद्या विद्यार्थ्याला झाडाखालती न बसता त्याचं पल्स रेट घेऊन त्याचं किती फरक पडतो ते बघितला. त्या ठिकाणी आम्हाला फरक आढळला नाही हे वैशिष्ट्य या ठिकाणी नोंद करावं असं वाटतं. आणि अशा पद्धतीने हे संशोधन आम्ही करून 700 लोकांच्या डाटापैकी 80% डाटा आम्हाला सकारात्मक आढळला आणि त्यामध्ये जोशीकाकांचं आम्हाला अतिशय सहकार्य मिळालं. त्याबद्दल मी संस्थेतर्फे त्यांचं पुन्हा एकदा त्रिवार आभार मानतो. धन्यवाद. तर अशा तऱ्हेने संशोधन आमचं चालू आहेच आहे. अनेक झाडांना अनेक वेगवेगळे मूड्स आहेत, म्हणजे त्यांचे स्वभाव आहेत. गुणधर्मावरती अनेक पुस्तकं झाली, पण झाडांच्या स्वभावावरती आजपर्यंत कोणी लिहिलं नाही. आम्ही जवळजवळ 4 वर्ष त्यामध्ये 27 आम्ही घेतले आणि 27 स्वभावावरती आज आमचं काम चालू आहे. काही झाडांना गाणी जे आपण म्हणतो क्लासिकल गाणी, ती क्लासिकल गाणी काही झाडांना खूप आवडतात. काही झाडांना सॅड सॉंग पण आवडतात, पण विशेषत वाद्य म्हणजे बासरी, संतूर, व्हायलिन, सितार, तबला, ढोलकी, झांझा अशा वेगवेगळ्या ज्या वाद्य आहेत त्या प्रत्येक वाद्याला, प्रत्येक एक झाडाला, काही झाडं असे आहेत की त्यांना ते खूप आवडतं. आज आम्ही या इथे काही ज्या नृत्यांगना आहेत की ज्याच्या पायामध्ये ते घुंगरू आणि अतिशय सुंदर स्टेजवरती नृत्य करतात अशांना आम्ही घेऊन आता आमचं संशोधन चालू आहे की झाडांमधनं जर समजा जर त्या जर नृत्य करत गेल्या तर झाडांचे मूड्स कसे बदलतात यावर आता आमचं काम चालू आहे. आणि घुंगरांचा नाद कुठल्या कुठल्या झाडांना आवडतो आणि कुठल्या झाडांना आवडत नाही याबद्दलचं आमचं आता संशोधन चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये तेही तुम्हाला पाहायला येईल. एक विनंती आहे की ज्या मुलींना किंवा ज्या महिलांना नृत्य चांगल्या प्रकारे करता येतं अशांनी आमच्याशी संपर्क साधावा, कारण त्यांना पण घेऊन म्हणजे एकानी करण्यापेक्षा अनेकांनी येऊन जर इथे आम्हाला सहकार्य केलं त्याच्यामध्ये तर आम्हाला एक वेगळा आमच्या झाडांचा मूड, नक्षत्रवनातल्या झाडांचा मूड आम्हाला एक वेगळा जपता येईल किंवा आम्हाला पाहता येईल, सगळ्यांनाच तसा पाहता येईल. म्हणजे तुम्ही घरामध्ये समजा झाडं लावलीत तर तुमच्या झाडाला काय आवडतं याबद्दलची माहिती तुम्हालाच घर बसल्या मिळेल. तर चला मंडळी भेटूया आपण एका वेगळ्या विषयावरती पुढच्या एपिसोडमध्ये. सर धन्यवाद. धन्यवाद. असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या. तुमचा आशीर्वाद आहे, शुभेच्छा आहेत आणि तुमचं संशोधन अथक चालू राहावं ही माझं शुभाशीर्वाद. नमस्कार. श्री जकातदार सर यांनी राबवलेल्या कार्यशाळेसाठी श्रीवर्धनहून प्रसिद्ध डॉक्टर्स आले होते. त्यांनी साधनेपूर्वी विद्यार्थ्यांची संपूर्ण वैद्यकीय चाचणी केली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या जन्मनक्षत्राच्या वृक्षाखाली मंत्र साधना केली. यानंतर या सर्वांच्या सखोल वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या आणि अशा रीतीने या संस्कारित वृक्षांनी आश्चर्यकारक सकारात्मक परिणाम दर्शवले. अशी ही आपल्या केंद्रातली संस्कारित वन आपल्याला प्रत्यक्ष अनुभूती देतात. तुम्हालाही आपल्या केंद्रातल्या संस्कारित वनांना भेट द्यायची असेल, वृक्षाखाली बसून साधना करायची असेल, नक्षत्र परिक्रमा करायची असेल तर आम्हाला या क्रमांकावर जरूर संपर्क करा. आमचा पत्ता आहे ओम स्वामी समर्थ साधना केंद्र, मुक्काम पोस्ट वडघर पांगळोली, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड.